श्री विठ्ठल श्रीयाळ महिमा भक्त ध्रुव कथा व उपमन्यू कथानक। सूर्यवंशी राजा असे तो श्रीयाळ, पंचवरुषी बाळ चिलया त्याशी। पतिव्रता कांता नाम तेचा गुणा, अतिता भोजन घाली नित्य। कैलासी नारद वर्णी यांची कीर्ती, सत्व पाहण्याप्रती आले शिव। जाहलासे अतीत रूप ते कुश्चळ, रक्त पुहागळे सर्वांगासी। आला तो अतीत श्रीयाळाचे घरी, नमस्कार करी राजा त्यासी। येऊनी चांगुणा वंदिती चरण, बहुत सन्मान केला त्याचा। उष्णोदके त्यासी घातियले स्नान, केलेसे पूजन अतिताचे। म्हणे महाराजा करावे भोजन, पतिता पावन करा तुम्ही। येरू म्हणे माझे शरीर हे रोगी, नर मांस वेगी देई मज। चांगुणा ती म्हणे देते माझे मांस, नये उपयोगास आमुचिया। राजा म्हणे माझे मांस मान्य करा, न लगे उदारा तुझे मज। पंचवरुषी बाळ तुझा हा चिल्हाळ, मांस हे सकळ देई त्याचे। पाक हा करूनी घाली मज आता, खेद काय चिंता करू नये। करिता हो खेद जाईन उठोनी, सत्वाची हे हानी करूनिया। तेव्हा ते चांगुणा म्हणे अतिता ते, करीते पाकाते सिद्ध आता। बोलविला तेव्हा तिने तो चिल्हाळ, वचन कोमळ बोले त्यासी। तुझ हा अतीत आलासे पाहून, मागतो भोजन तुझ लागी। होई बा उदार अर्पी हे शरीर, संतोषालावर पार्वतीचा। ऐकोनी चिलया बोले माते प्रती, संतोष हा चित्ती माझे असे। नाशवंत देह नाही राहणार, सार्थक समग्र करियाचे। सांडी हे ममता होई तू उदार, कैलासी शंकर संतोषेल। घेऊनी चिलिया गेली पाकशाळे, कापियले बाळ चांगुणेने। शिर त्याचे तेव्हा ठेविले झाकून, शरीराचा तिने पाक केला। तेव्हा तो अतीत बोले चांगुणेसी, वस्तू हे कार्याची ठेवियेली। मीही आता जातो आपुल्या आश्रमा, कासयाशी श्रम करीतेसी। तुझ हे ममता झालीसे उत्पन्न, वाहतसे आण चांगुणा ते। म्हणे महाराजा सांगाल ते मान्य, वंदित चरण
सांगुणा ते पाका माझी घाली शिर हे कांडोनी रसिक गाय गाणी आवडीने सांगुणेने शिर घातिले उखळी ओव्या ते वेल्हाळी गात असे सत्वधीर राजा स्वामी हा श्रियाळ धन्य त्याचा बाळ चिलया तू अतिताच्या वेशे आला असे शिव देखुनिया भाव दृढ तुझा आवडीने तुझ ठेवितो उदरी पुण्याची सामुग्री मोठी तुझी माझे पोटी तुवा घेतला अवतार दाविले चरित्र जगा माझी येऊनी वंशाचा केला त्वा उद्धार मित्र केलावर पार्वतीचा तुझी माता मज म्हणती हे जन पूर्वीचे हे पुण्य फळाले तुझा हा प्रसन्न झाला सदाशिव मागसी वैभव देईल तो मज बाळा तुवा सांडियले येथे कैलासीचा पंथ धरियेला अतीत गेलिया सांडीन मी प्राण येईन धावोन तुझ मागे तुझी माझी भेटी होईल कैलासी सांग शिवापाशी नमस्कार धैर्याचा उखळ वैराग्य मुसळ घेतले सबळ सांगुणेने कांडुनिया शिर केला पाकतीने अतिता कारणे भोजनासी म्हणे महाराजा करावे भोजन वंदित चरण चांगुणा ते येरू म्हणे बाई पात्रे वाढीतीन पंक्ती यजमान बैसा तुम्ही ऐकोनी श्रियाळ सद्गद अंतरी झाला असे भारी मोठा तेव्हा ते चांगुणा म्हणे श्रियाळासी बैसावे पंक्तीसी स्वामी आता नवमास बाळ ठेविला उदरी एक दिन भारी काय झाला अतिता संतोष होय ऐसे करा मान्य गिरिजावर होईल तो सिद्ध झाली तेव्हा दोघे भोजनासी अतित तयासी पुसतसे काय तुम्हा आता असे हो संतान केले शिवार्पण म्हणती ते निपुत्रिकाचे घरी न घे मी हे अन्न चालीला उठोन अतित हा श्रियाळ चांगुणा वंदिती चरण फुटके प्राक्तन अमुचेची चिलया सारिखा गेला तोही सुत विन्मुख अतीत जातो तोही आता कासयासी ठेवावा हा प्राण करावा अर्पण शंकरासी ऐकोनिया ऐसे अतीत तो भ्याला चांगुणे पुत्राला बाहे आता येई बाचिलया धाव तू त्वरित न जेवी अतीत तुझ वीण राखी आता सत्व येई तू धावोनी तेव्हा शूळ पाणी प्रगटले पंचमुख अंगी विभूत चर्चित अर्धांगी शोभत पार्वती ते मुगुटे जयाचे शोभतसे गंगा कोणवर्णी शोभा स्वरूपासी
धावतची आला तेव्हा तो चिल्हाळ, आलिंगी स्नेहाळ सांभत्यासी, श्रियाळ चांगुणा बैसवी विमानी, बाळ राजस्थानी स्थापियेला, अखंड कैलासी असे त्यांचा वास, धन्यतेची दास सांभवाचे, नामदेवत्याचे आठवीत गुण, करीत कीर्तन प्रेम भावे। श्री विठ्ठल भक्त ध्रुव कथा। राजयासी सर्व वृत्तांत ठाऊका, असोनी बाळका पाहिना तो, कामिक जगासी कामची आवडे, स्त्री मोहाने वेडे झाले बहु, रावणाने वेदारूच्या पदे केली, सीते लागी आली भ्रांती कैसी, पाराशरा ऐसा दासीसी गमन, हे नव्हे बोलणे आश्चर्याचे, विश्वामित्र झाला रंभे पाठीश्वान, सांडोनी अभिमान तपाचाही, नामा म्हणे कोण तयासी टाळील, प्रारब्ध करील तेची खरे, पतिव्रता मोठी सुमती सुंदरी, वाचे न उच्चारी गुण दोष, संचित क्रियमाण वाहोनी या सकळ, प्रारब्ध केवळ सारी तसे, गाते हरी नाम अखंड अंतरी, प्राणेश्वरावरी भावनिका, बाळकाची कळा ठाऊकी तियेसी, जीवे प्राणपोसी निरंतर, नामा म्हणे काळ कल्याणाचा तिला, म्हणून जाहला हरिभक्त, लागले वरुष पाचवे बाळासी, खेळे तो मुलासी नेटे पाटे, पाहाती ते लोक विस्मय पावती, त्याची अंग कांती कोण वाणी, चंद्राईसे मुख पंकज लोचन, धैर्यासी मंडन तेची एक, सावळा सुकुमार सुंदर गुजीरा, बुद्धीचा अंतरा बोधवीत, वीर्य धैर्य पायिक जयाचा, नामा म्हणे वाचा वर्णवेना, माती लागी पुसे पिता माझा कोण, ते म्हणे वचन ऐक बाळा, क्षीराब्धी पासोनी चंद्रमा का जैसा, होशी तूही तैसा, राजपुत्र तरी का आम्हा त्याने, टाकिले निवडून संचित ते म्हणे, पूर्व कर्म जाऊ भेटू त्याला, बोलवू का मागे नको बा तुझ काय, उणे असे नामा म्हणे ऐसा, दोघांचा संवाद झाला मनी खेद, सुमतीसी कोणे एके दिवशी खेळत खेळत, गेला सभेयात राजयाच्या, पाहिले राजाने ओळखिला पुत्र, झळंबले गात्र आवडीने, गोजीरा गोमटा शहाणा चपळ, नेत्र ते विशाळ पुंजाळले, नामा म्हणे चंद्र पौर्णिमेचा पाहता,
समुद्राये भरते तैसे झाले। पाचारिले ध्रुवा जवळी त्या रायाने, जाणोनी सन्माने आला पाशी। संतोष तो काही बोलवे नावाचे, उदार प्रेमाचे झळंबती। अंकी बैसविता कैसा तो शोभला, कोंदण रत्नाला जया परी। चुंबोनिया मुख पुसतो मंजुळ, मी कोण ते न कळे तुझ काही। तो म्हणे आहेसी तात तू निष्ठुर, आम्हासी बाहेर ठेविले। राजा म्हणे काय जाहले तयासी, होसी तू राज्यासी अधिकारी। नामा म्हणे ऐसा दोघांचा उद्गार, लोटो आला पूर आनंदाचा। सापत्न माऊली होती उवरीत, ऐकिला भावार्थ दोघांचाही। बुद्धीचा कातर बुदबुदला मोठा, सावितसे ओठा खंद बहु। निघूनी ते वेगी आली रायापाशी, म्हणे या पोरासी का घेतले। मांडी बैसवीसी लाडाने बोलवीसी, पाहू आता कैसी लोचनी मी। शरीर त्यागावे की त्यासी मारावे, हेच जीवे भावे वाटे मना। मागे पुढे काही न पाहे दृष्टीस, लोटिले बाळक पाये तिने। नामा म्हणे राया तिचा अंकीला, झाला चाकाटला आपुल्या ठाई। बाईला अधीन होती जे कानर, ते म्हणो पामर श्वान रूपे। नेणती स्वहित कामाची आवृत्ती, प्रवृत्ती निवृत्ती सोडूनिया। इष्टमित्र गुरु ऐसा कैसा भाव, सर्व ही निर्वाह तोचेक। नाचविले तिने तैसे ते नाचती, माकडाच्या गती गारुड्याच्या। नामा म्हणे राजा गुंतला तियेसी, शेंबुडा ते माशी हालू नेणे। उठविता बाळ आक्रंदले पोटी, निघे उठा उठी चमत्कारे। आवशेचा शशी तैसा राजा झाला, येरुहा निघाला कळावंत। आळवावा तरी धाक बाईलेचा, तेणे त्याची वाचा काटली। हृदय फुटले प्रेमही दाटले, तरी काय चाले तिये पुढे। सूर्यासी पडेल निधनासी भूत, तैसी झाली मात राजयासी। नामा म्हणे मोह खोटा हा दुर्धर, त्यागावा निर्धार वेदांतीच्या। चालिले बाळक रुदन करीत, देखोनी गावात हाहाकार। पहा हे रायाने मांडिले अनुचित, कासया तो भ्रांत झाला नेणू। देवोनिया रत्न घेतला चिंचोका, दिला कवडी एका चिंतामणी। कामधेनू नेघे पोशिले बोकड, अस्पदे माकड पाळावया।
कल्पतरू मोडी शेता कुंपण करी, तैसी झाली परी आजीची हे. नामा म्हणे तिचा मोह हा दारुण, राजा ती आधीन झाला तैसा. घरा येता बाळ देखिले मातेने, दाटली दुःखाने बोलवेना. आक्रंदोनी पुढे मोकलो निधाय, नेणो कैसे काय झाले यासी. घालून या कव घेता कडेवरी, दोन्ही नेत्र करी पुसितसे. काय झाले बाळा सांग बा वृत्तांत, बा कोण तू ते पाहो नेणे. नामा म्हणे असो प्रेमा तो अपार, पुढील विचार बोलिये जो. न कळता मुला संगे मी खेळत, गेलो सभेयात राजयाच्या. काय सांगू माये जाहला अपमान, तेणे माझे मन दुखावले. माते प्रेम भावे राय आळविले, मांडी बैसविले सन्मानेशी. आली अकस्मात दुर्धर कोपोन, लासकी ते कोण मी तो नेणे. ताडून या पायी मज उठविले, निघालो मी सहजे तत्क्षणी. कोणी नुठवी ऐशा ठाई म्या बैसावे, ते कोणा मागावे सांग माये. नामा म्हणे दिसे पाहता बाळक, ज्ञानची निष्ठंक मुसावले. ऐकून यावाणी पातली ते रमा, बोलिली विश्रामा जीवाचिया. दुर्जनाचा भाव ऐसाची खोटा, दर्पत्याचा मोठा आवरेना. दुसऱ्याचे बरे ते कैसे सोशिती, बळे निखंदिती साठोपाने. दीपाचा प्रकाश सोशिना पतंग, जळताही अंग झेप घाली. चंद्रोदया आधी फुटतील डोळे, ते काय कावळे पाहतील चंद्र. आधीच सावत्र संबंधी पापीण, राजाही आधीन जिचा झाला. सिंहासनी त्याच्या मांडिये बैससी, हे ते कैसे सोसी निसंगळ. दैवहीन आम्ही देवची कोपला, आपुला तो झाला परावा की. देवे द्यावे तेव्हा भोगावे सकळ, नचले कदा बळ दुसऱ्याचे. कासया तू बाळा स्फुंदसी दुःखाने, देवाहून कोण सखे आम्हा. नामा म्हणे हित ऐकता मायेचे, चित्त त्या बाळाचे उठावले. पूर्वजन्मी त्याने साधियेला योग, काहीसा वियोग झाला होता. कैसा नेटे पाटे उन्मेख फुटला, बालपणी त्याला ज्ञान झाले. विरक्ती ओळगे पायिक होऊनी, शांती पुढारुनी माळ घाली. शमदम अंकित पुढारले बळे, योग तो आढळ सदा तेथे. मान गर्व मनाचा खुंटला विचार,
स्थिता अहंकार तोही गेला, नामा म्हणे बाळ बोलिले जाणूनी, माऊली हसूनी काय बोले. संकल्पाचा मळू नेत्री निडारला, त्या लागी तो डोळा काय दिसे, जेथे देखो तेथे तोची तो कोंदला, विश्वा माझी भरला विश्वंभर, मोठे थोर थोर तापसी नाडिले, कामाने ओढिले मागवतेची, वेदाचे पुनीत यज्ञशीळ सारे, झकवती बारे वासनेने, दांभिक मगरी गिळिले सर्वांसिही, त्या लागी तो नाही ऐसा भासे, नामा म्हणे ऐसी बोलली जननी, बाळ मोठा ज्ञानी जाणवला. केला नमस्कार मातेला उठोनी, निघाला तेथुनी लागवेगे, वनी बैसोनिया धरोनी विश्वास, आळवावा ईश ऐसे चित्ती, हाक मारित मागे माऊली चालली, तिये सवे बोली करीना तो, एकाकी तो नीट चालिला त्वरेने, पाहुनिया जन स्तब्ध झाले, बोलविता काही बोले ना कोणासी, अघोर स्थळासी प्रवेशला, मातेसी ठाऊके तयाचे अंतर, म्हणून ते स्थिर झाली ठाई, नामा म्हणे पूर्व पुण्याची या बळे, मन त्याचे झाले स्थिर तेथे. नगरी नर नारी समस्तही, म्हणते झाले काही राजयाला, बाळते केवढे धाडिले वनासी, याची धैर्यासी दुजा नाही, मागे बहु झाले नाही हे देखिले, हे तो नव्हे भले विचारिता, सर्वाधिकी त्यासी सांगितले वृत्त, कारे तू निवांत बैसलासी, नामा म्हणे राजा ध्रुवा पाठी गेला, काय तो बोलिला ऐका त्यासी. म्हणे बा आता करीशील काही, एकला ठाई येऊनिया, वय हे केवढे बुद्धी हे केवढी, वाया काढा काढी तपाची का, व्याघ्र आणि सिंह जंबूक विखार, नांदतिया घोर वना माझी, म्हैशा मसको भूते वसती राणी, तुझ माये राणी झोंबतील, नको बाया ठाई राहू चाल घराप्रती, जाऊ जे का प्रीती तेची देऊ, नामा म्हणे ध्रुव पाहे ना बोले ना, आपुलिया ध्याना माझी मग्न. मधुवन चांगले लोचनी देखिले, तेथे मन रंगले बाळकाचे, राहू येथे करू देवाची प्रार्थना, म्हणून या मना बोधवीत, सरोवर दिव्य त्या माझी कल्हारे, भोवताले मयूर नाचताती, सावली सुंदर सुमने मनोहर, देवाचा विहार
तये ठाई, नामा म्हणे ऐसा निश्चय नेमून, ध्रुवतये वनी स्थिरावला। राजा म्हणे बाळा देतो पंचग्राम, तो म्हणे आत्माराम देता आहे। आशा सांडोनिया निराश जाहला, शरण देवाला जावयासी। चतुर्थ भागाने राज्य घे वाटोनी, म्हणे चक्रपाणी देता आहे। अर्धे भूमंडळ घेई रे उदारा, म्हणे विश्वंभरा लाज माझी। संपूर्ण हे मही तुझची ओपेन, म्हणे नारायण सांभाळील। नामा म्हणे ऐसा गणिना भूपाते, निश्चय चित्तात एक झाला। बाळकाच्या बोला राजा भांबावला, म्हणे झाले याला ज्ञानगम्य। शांती याचे अंगी बाणलीस नीट, तेने नेटे पाटे पुढारला। मी तो झालो वाया कामाचा किंकर, केला म्या अभेर बाळकाचा। कीर्ती हे त्यागोनी दुर्दशा आणली, आईसी होऊ सरली बुद्धी फिकी। नामा म्हणे राजा लाजला चित्तात, प्राणाविन प्रेत तया परी। ठेवूनी भोवताले रक्षणाला दूत, सांगतो तया ते सत्तारूपे। तुम्ही आता याचे करावे रक्षण, व्याघ्र सिंह येणे बाधा नव्हे। क्षणाक्षणा माते सांगावा वृत्तांत, वनी भूत प्रेत हिंडताती। चोर हे रखळ रात्रीची ये वेळे, रहावे भोवताले सावधान। नामा म्हणे ऐसे सांगे त्या दूतासी, आपण घरासी येता झाला। ये ऋतो निवांत होऊनी त्या ठाई, राहुनिया काही करिता झाला। नकळे भक्तिभाव घ्यावे कैसे त्यासी, देव कोण त्यासी ठावे नाही। भावार्थाने सर्व इंद्रिये खुंटली, प्रारब्धाने दिली वाट तया। साध्य साधनाचा उपाव कळेना, ध्यान तो धारणा कैची तेथे। नामा म्हणे गुरु करावा ते नेणे, अद्भुत विंदान मांडियेले। वाचिता अध्यात्म जाणिताही अर्थ, गुरुविण व्यर्थ सर्व काही। करावा तो आधी सद्गुरु प्रसन्न, त्याची कृपेने सर्व साधे। योगयाग तपे चित्त शुद्ध होय, गुरुविण नये मोक्ष हाता। निर्मळ जीवन तीर्थाविण पावन, तैसा गुरु जाण साधकाशी। नामा म्हणे गुरु कृपेची या बळे, मूर्ख ही तरेल भाक माझी। एकाएकी दैव उदेले ध्रुवाचे,
येणे नारदाचे झाले तेथे, देखिले पोर ठाकले सेवनी, भावना धरोनी अपैसया, साधूचा भाव उदकाची आपरी, लव तेथे भरी उणे नाही। आरतीचा हे अर्थ पुरवावा हा नेम, साधूचा निश्चिम स्वभाव की, गिरी देखे मेघ मग तो कैसा थोर, तैसे ते उदार साधू संत, आता या बाळाचा योगक्षेम कैसा, उसावया दिवसा नामा म्हणे। नारदे पाहिली बाळकाची स्थिती, त्याच्या चित्ती शांती भरली दिसे, कल्पनेचा दाता म्हणे तया लागी, बाळा कवना लागी 28, वय तरी थोडे भावना उदंड, काय तुझ चाड सांग आता, न बोलसी तरी साधे नाही काज, अंतरीचे निज मज कळे, आला लाभ काळ फळली से भावना, उघडोनी लोचना पाही मज, ऐकोनी ध्रुवाने सज्जनाची वाणी, नेत्र विकासोनी पाहे तदा, पुढे उभा मुनी लावण्याचा गाभा, आपुलिया लाभा लागिनाचे, नामा म्हणे ध्रुवे वंदिले चरण, बोलिले वचन ऐका आता, बैसायासी गेलो पितयाचे अंकी, उठविले एकी माऊलीने, सरेना सरेना कोणी उठविना, ऐसा ठाव जाणा वांछितसे, उपाय न कळे मागावे कोणासी, भावना अपैसी उठावली, नामा म्हणे शब्द ऐके देव ऋषी, मग त्या बाळकासी आश्वासिले, ब्रह्मांड जयाच्या पोटी साठवले, तेची साकारले ध्रुवापाशी, कैसे ते बोलावे कैसे ते वाणावे, वेदासही ठावे नोहे जे का, निलोत्पल रवी गगनाही हिनावी, ऐसी शोभा दावी इंद्र नीळ, मर्गजा लागी जोडले सौरभ्य, आनंदाचे कोंब चारी भुजा, मुकुट कुंडले सर्वांगी भूषण, लेणियासी लेणे अंगाचिया, इंद्रधनुष्याची मांडणी मेघाची, माळ वैजयंती गळारुळे, कस्तुरी कपाळी रेखली से भाळी, उटी ते पिवळी सर्वांगाशी, सायुध सुंदर शोभताती कर, प्रभाते अपार कोंदाटली, अभय हस्त एक पुढे तुकावला, आपुल्या भक्ताला सांभाळाया, गोजिरी गोमटी ध्यानी उभी ठेली, नामया माऊली माथा ठेवी, ऐसे काही एक अपूर्व देखिले, हृदयी कोंदाटले मूर्ती रूप, परिते काही तैसे
न राहे निश्चळ, चित्त ते चंचळ माघारले, उडती सायास करी नाना परी, न राहे अंतरी साचो कारे, आवडीने जीव झाला कासावीस, तव त्या परेशास कृपाली, ब्राह्मणाचे रूप उभा ठेला पुढे, निज भक्तांचे कोडे पुरवावया, कपोलासी शंख लाविला स्वहाते, तेव्हाची तया ते ज्ञान झाले, वैकुंठ पीठीचे अधिष्ठान साचे, ते रूप तयाचे दृष्टी पडे, नामा म्हणे काय सांगावा नवलावो, भक्ता लागी देवो सहाकारी, स्थवित सेवाचे जोडोनिया कर, वेदा अगोचर ऐसे काही, धन्य धन्य आता उद्धरलो स्वभावे, माझे मज ठावे झाले निज, विश्वाच्या विसाव्या जीवाची या जीवा, देवाची या देवा दीनानाथा, तुझी सर्व आदी मायेची अवधी, तुझ विण कधी दुजे नाही, एक तू अनेक अनेकी तू एक, येणे साशंक बोलवेना, दातृत्वाची आदी कल्याणाची निधी, चित्त मन बुद्धी सर्व तुझी, तुझी कृपेने गेले भावाभाव, आणिक मागावे ऐसे नाही, कधीही कोणता चळेना ढळेना, माते ऐशा स्थाना बैसवावे, नामा म्हणे ऐसी करीत प्रार्थना, घाली लोटांगणा पायावरी, आश्वासोनी देव बोलिले ध्रुवासी, इच्छा तुझी जैसी तैसे करू, सहज सत्तेने ऐसे काही झाले, आढळ दिधले बैसावया, चंद्र सूर्य तारा शशी ऋषी थोर, हे ज्या आधारे हिंडताती, ब्रह्मलोक साचे परितेन नासे, ऐशा परित्यास बैसविले, क्षतेचा दिवस योजने उन्नती, बैसवी श्रीपती ध्रुवा लागी, सर्वी सर्वत्रांच्या लोचना गोचर, रमणीय अपार वर्णवेना, नामा म्हणे तुझे वैकुंठ केवळ, भक्ता लागी केले देवराये, ऐसे झाले ध्रुवाचे आख्यान ऐकती, जर जन एका भावे, तयावरी कृपा देवाची होईल, केले ते लाभेल सर्व काज, पुत्राभीष्ट पुत्र धनाभीष्ट धन, जैसे ज्यांचे मन तैसे होय, नामा म्हणे तया कल्याण सर्वदा, चिंतिता गोविंदा काम पुरे। श्री विठ्ठल भक्त उपमन्यू कथानक। ऐका श्रोते सावधानता, सांगेन उपमन्यूची कथा, एका भावे परिसता, सायुज्यता पाविजे, बाळ तो लढी वाळतान्हा, वाढे मातेची आस्तन पान्हा,
परिते असे दुर्बळपणा उपमन्यू नाव तयेचे उपमन्ये मागितले कृष्णे तयासी काय दिधले ते सांगेन वहिले चित्त देऊनी परियेसा ब्राह्मणासी एक पुत्र झाला पितयाने संतोष मानिला थोर कष्टे वाढविला तयाचे पुत्र पण फिटले बाळ झाला जाणता पितयासे उपजले दुधाची चिंता दूधच ऐकिले बोलता तिची मातेसी मागत मग करडे कांडोनी जनक जननी त्याचे केले शुभ्र पाणी बाहेर दूध म्हणवूनी वाटीत भात कालविला तव शेजारी ब्राह्मणाने श्राद्ध केले त्याने त्या बाळकास जेवावयास नेले षड्रस पक्वान्न वाढिले दूध क्षीर नाना परीचे तयासी वाढिली दूध क्षीरी बाळक जेविले पोट भरी पुसोनियात ये घरी माते मागू जेवावया गेला पुलिया घरा प्रती बाळ तो निद्रा करी राती प्रातकाळी भूक लागे मागुती मागे दूध भात जेवावया उडती करडी वाटुनी जननी त्याचे काढिले शुभ्र पाणी येरे टाकिले थुंकोनी माते दूध कालचे नभे बारे त्या समर्थाचे घरी देवे दिधले दूध क्षीरी आम्हा दुर्बळाचे घरी ते दूध कोठूनी मिळेल कोठे आहे तो श्रीहरी तो मज दावी ओझड करी दूध मागेन निर्धारी क्षुधा अंतरी बहुपीडी देव्हारा श्रीहरीची मूर्ती नेऊनी दाखविली बाळाप्रती बारी हा लक्ष्मीपती दूध या प्रती मागावे बाळखळ घेऊन बैसला तेथे देवा दूध पोट भर दे माते मी कोठे जाऊन देतो ते दूध घेतल्या वाचोनी ऐसे ती घातीन उपवास पडती माता पिता चिंता करीती लोके मिळोनी बहुती उठवू पाहती बाळकाते बाळा तुझ कारणे एक गाय देतो आणून येरून मानी त्यांचे वचन म्हणे देईल लक्ष्मी रमण मज लागी माता समजावी बहुता वचनी त्या ब्राह्मणाचे दूध देते आणूनी हे पाहे पाचा खोनी दूध कालचे होय की नव्हे दूध आणिले भीक मागुनी संतोष न वाटे माझे मनी देव देईल मज लागुनी तरी दूध शेवीन देवे धुरोसी आढळ पद दिले तैसेच दूध देई मज संचले
न देता अव्हेरीले, तरी प्राण देईन निर्धारी, देवा दुधाची शिदोरी, कामजन देशी श्रीहरी, आळ पुरवी बा मुरारी, दूध पोट भरी मज देई, मज बहु लागली से क्षुधा, अजूनी कान पावसी गोविंदा, तुझ मागत नाही धन संपदा, एका दुधा वाचोनी, देवा नको पाहू निर्वाण, देह करवती घालीन, प्राण तुझ समर्पीन, सत्यवचन पाहे माझे, देखोनी बाळकाचे अंतःकरण, कळवळीला नारायण, सांडोनी क्षीरसागर शेष शयन, येत धावून बाळका प्रती, सुदर्शन घेऊनी हाती, पावला उपमन्यु आकांती, प्रकट झाली विष्णू मूर्ती, निज रूप दाविले, बाळ येऊनी लागला चरणी, देवे हृदयी धरिला आलिंगुनी, वरद हस्ते पुरवाळुनी, कृपादृष्टी अवलोकी, सांग बाळा प्रसन्न झालो तू ते, काय संकल्प तो माग माते, येरो म्हणे दूध द्यावे कृपावंते, जे कल्पांतीही नसरेची, हसून बोले वैकुंठ रमण, पाहावू बाळ केवळ अज्ञान, म्हणे मी झालो आता प्रसन्न, काय दूध तुवा मागावे, देवा या दुधाची कारणे, एवढे केले म्या निर्वाण, सहित माता पिता तिघे जण, क्षीरभोजन मज द्यावे, माता पिता उपमन्यू, निघे गरुड पृष्ठी वाहवून, क्षीरसागरी ठेवी नेवून, दूध प्राशन सुखे करा, राज्य देऊनी क्षीरसागरीचे, अमर शरीर केले त्यांचे, अखंड दर्शन श्री हरीचे, सायुज पद त्या दिधले, या लागी काया वाचा मने, जावे विठोबाशी शरण, आर्त मनोरथ पूर्ण, निज भक्ताचे करीतसे, विष्णुदास नामयाचा स्वामी, तो श्रीहरी ओळगा तुम्ही, जे जे इच्छिले अंतरयामी, इच्छादानी पुरविल। श्री विठ्ठल। नक्र उद्धार। नक्र बोले ऐके ऋषिकेशी, नाम मात्रे तारिले गजेंद्रासी, काय कृपण झाले मज विशी, आता कैसा बा मोकलुनी जाशी, कळले तुझे रे देवपण आता, सोडी ब्रीद आपुले दीनानाथा, दीनानाथ म्हणविशी कशासाठी, द्वैत भाव का धरियेला पोटी, कैसे पाप लाविले माझे पाठी, तुझे रूप देखिले आजी दृष्टी, दीनानाथ बोलती वेदचारी, साधु संत गाताती नाना परी, सत्य ब्रीद मिरविसी चराचरी, सोडी ब्रीद आपुले झड करी,
रज मात्रे तारिली अहिल्या शिळा, नाम मात्रे तारिले अजामेळा। पापी कैसा मी सांग घन निळा, तुझे रूप देखिले आजी डोळा। न्याय ब्रीद घेईन तुझे आता, पापी कैसा मी सांग दीनानाथा। कैसे पाप लाविले माझ्या माथा, अजूनी लाज का नये तुझ्या चित्ता। नक्र बोले देवासी हसू आले, निंदानो हे स्तवन माझे केले। दीनानाथे तात्काळ उद्धरिले, विष्णुदास नामा कौतुक बोले। नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई।